हॅलो गाईज, आज मी हा व्हिडिओ यासाठी अपलोड करत आहे, जो विद्यार्थी कॉम्पिटिटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत आहे त्या विद्यार्थ्याला जरी क्वालिफिकेशन म्हणजेच त्याला जर क्वालिफाय झाला नाही तरी त्याला नैराश्य येणार नाही याची गॅरंटी मी देतो. गाईज, हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे जो विद्यार्थी कॉम्पिटिटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत आहे त्यासाठी. फक्त नेट सेट नाही तर MPSC असो UPSC असो त्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा व्हिडिओ मी डोनेट करतो. तर गाईज, या व्हिडिओमध्ये मी 1-2 गोष्टी अशा सांगणार आहे ज्या तुम्ही स्टडी करताना फॉलो केल्या तर तुम्ही एक्झाम क्वालिफाय झाले नाही तरीही तुम्हाला नैराश्य येणार नाही, तुम्ही खुश असताल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. तर गाईज, सुरू करूया हा व्हिडिओ. गाईज, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करतात. ते प्रिपरेशन करत असताना तुम्हाला 1 वर्ष झालं तरी त्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन भेटलं नाही. मग दुसऱ्या वर्षी काय करायचं गाईज, त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. म्हणजे का आहे असं ॲडॉप्ट करायचं त्याचं रिझन सांगतो. काही विद्यार्थी 1 पासून तर 10 वर्षापर्यंत काय करतात, एकाच एक्झामचा अभ्यास करतात आणि त्यामध्ये त्यांना जर क्वालिफिकेशन भेटलं नाही तर अभ्यासच सोडून देतात आणि दुसरी ॲक्टिव्हिटी करायला सुरू करतात. म्हणजेच अर्थ काय होतो, त्यांचे 10 वर्ष त्या एक्झामसाठी वाया गेले. म्हणजे आयुष्य आपलं पाहिलं तर 70 वर्षाचं आहे मॅक्झिमम इंडियामधील लोकांचं. 70 वर्षाचं आयुष्य आहे, त्यापैकी त्यांनी 10 वर्ष फक्त एका एक्झामसाठी घातले आणि त्यामध्ये त्यांना क्वालिफिकेशन भेटलं नाही. मग खूप नैराश्य येतं. या नैराश्यापासून वाचण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर काही सांगितलं काय मी, तर 1 वर्ष झालं तुम्ही एक्झामचं प्रिपरेशन करतात, तुम्ही क्वालिफाय झाले नाही. फॉर एक्झाम्पल झाले तर वेल अँड गुड, तुमचे मार्ग मोकळे. पण नाही झाले तर अनफॉर्च्युनेटली, कारण सगळे विद्यार्थी क्वालिफाय होणार आहेत असं नाही. जे विद्यार्थी नाही झाले त्यांनी काय करायचं, सेकंड वर्षी म्हणजे दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याच एक्झामचा पुन्हा अभ्यास करायला सुरू करणार. पण यात एक प्लस करायचं, त्या एक्झामचा अभ्यास करायचा प्लस 2 ते 3 तास अशा एखाद्या ॲक्टिव्हिटीसाठी द्यायचे, त्यापासून आपल्याला प्रोडक्टिव्ह वर्क भेटणार आहे. आता प्रोडक्टिव्ह वर्क म्हणजे काय, तर हे पहा, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही अभ्यास करताय, रोज डेली अभ्यास करताय त्या एक्झामचा 3 ते 4 तास, आणि हे 3 ते 4 तास झाल्यानंतर तुम्ही एक अशी ॲक्टिव्हिटी करायची ज्याचं बेनिफिट तुम्हाला फ्युचरमध्ये भेटणार आहे. आता फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एक मिनिट, जर तुम्ही नेट सेटचा अभ्यास करत असाल, आता नेट सेटचा अभ्यास असताना फॉर एक्झाम्पल तुमचं कॉमर्स फॅकल्टी तुम्ही टॅली प्राईम आहे किंवा अनेक असे सॉफ्टवेअर आहेत जे अकाउंटिंग फील्डचे मॅच्युरिटी त्यांना म्हणू शकतो आपण, त्या अकाउंटिंग फील्डचे म्हणजे त्याशिवाय अकाउंटिंग फील्डच चालू शकत नाही. असे सॉफ्टवेअर तुम्हाला शिकून घ्यायचे आत्ताच, कारण तुम्ही कॉम्पिटिटिव्ह एक्झामचा अभ्यास करताय. 1-2 तास या सॉफ्टवेअरला पण द्यायचं. अनफॉर्च्युनेटली तुम्ही क्वालिफाय झाले नाही तर हे सॉफ्टवेअर तुम्ही शिकलेला असतात आणि तुम्ही क्वालिफाय झाले नाही म्हणून तुमच्याकडे एक बॅकअप असतो हे सॉफ्टवेअर शिकला याचा. तुम्हाला जॉब कुठेही भेटू शकतो या सॉफ्टवेअरवर. आणि जर तुम्ही अदर फील्डचे असाल, फॉर एक्झाम्पल सायन्स फील्डचे तुम्ही, तर सायन्समधील अशा काही ॲक्टिव्हिटी असतात ज्यावर आपल्याला जॉब भेटणार आहे. मग तुम्ही त्या एक्झामचा प्रिपरेशन करत असताना अशा ॲक्टिव्हिटी शिका ज्याचं फ्युचरमध्ये आपण क्वालिफिकेशन म्हणजे आपलं क्वालिफाय झालं नाही तरी आपल्याला त्याचा फ्युचरमध्ये एक बॅकअप म्हणून उपयोग करता येऊ शकतो. अशा ॲक्टिव्हिटी तुम्ही शिका. आता हे विद्यार्थी काय करतात, फक्त आणि फक्त एकाच एक्झामचं प्रिपरेशन करत राहतात. पूर्णपणे डे टू डे त्याला पूर्णपणे म्हणजे 8-8 तास दिवसाचे त्याला जातात आणि अनफॉर्च्युनेट तुम्हाला क्वालिफिकेशन भेटलं नाही तर नैराश्य खूप येतं. हे नैराश्य येऊ नये म्हणजे, कारण त्यांना वाटतं की आपले 8 तास आपण डेली दिलेत, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले आपण अभ्यास करतोय, आपले वर्ष वाया जात आहेत. हे वाया जात आहेत ही फिलिंग तुम्हाला येऊ नये म्हणून तुम्हाला काय सांगतो, ज्या एक्झामचं तुम्ही प्रिपरेशन करताय त्यासोबत आणखी एखादी प्रोडक्टिव्हिटी अशी ॲक्टिव्हिटी करा ज्याचा फ्युचरमध्ये तुम्हाला उपयोग होईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला जॉब भेटू शकतो. कारण काय होतं, बरेच विद्यार्थी नैराश्यामध्ये जातात आणि मग आत्महत्या वगैरे हे मार्ग स्वीकारतात. हे मार्ग तुम्ही स्वीकारू नये म्हणून मी आहे तुम्हाला गोष्टी सांगतोय. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा गाईज, आता फॉर एक्झाम्पल सांगतो मी, तुम्ही नेट सेटचं प्रिपरेशन करतायत आणि तुम्ही PGचं कंपॅरिझन केलं. PGमध्ये तुमच्या वर्गामध्ये 60 विद्यार्थी कमीत कमी असतील, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही होता त्या कॉलेजमध्ये 60 विद्यार्थी असतील. सर्वचे सर्व विद्यार्थी जे 60 विद्यार्थी आहेत ना, ते फक्त नीट आणि सेट देऊनच सक्सेसफुल झाले का लाईफमध्ये? नाही. दुसरेही मार्ग आहेत सक्सेसफुल होण्याचे. तुम्ही नेट सेट क्वालिफाय झाले नाही म्हणजे तुम्ही सक्सेसफुलच होणार नाही, ही फिलिंग तुमच्या मनातून कधीही काढून टाका. कारण तुम्हाला नेट सेट न करता क्लासेस आहेत प्रायव्हेट, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. नाही स्वतःचे क्लास घेता आले तर प्रायव्हेट क्लासवर ॲज अ टीचर म्हणून तुम्ही जॉईन होऊन एखाद्या कॉलेजमध्येही तुम्हाला पेमेंट भेटणार नाही, तेवढं पेमेंट तुम्ही तिथून घेऊ शकता. फक्त काय करा, थोडं स्वतःचे स्किल वाढवा. मग स्किल कशी वाढवायची तुम्हाला सांगितलं. ज्या एक्झामचं तुम्ही प्रिपरेशन करताय त्याचं प्रिपरेशन करताना एक अदर ॲक्टिव्हिटी त्याच्यासोबत ठेवा, जेणेकरून अनफॉर्च्युनेटली तुम्ही क्वालिफाय झाले नाही तर तुम्हाला त्याचं ॲडव्हान्टेज फ्युचरमध्ये होऊ शकतं. याच्यानुसार तुम्ही प्रिपरेशन करा, करूच नका असं मी म्हणत नाही, करा. फक्त ते करत असताना एक अदर बॅकअप पण ठेवा. आता हे काय करतात, बरेच टीचर आहेत ना, यावर कोणतीच गोष्ट सांगत नाही.
आणि मग विद्यार्थी काय करतात, 8-9 वर्ष MPSCचे अभ्यास करतात आणि क्वालिफिकेशन त्यांना भेटत नाही. मग ते बस मी अभ्यास सोडून देतो आणि कुठेतरी जॉबला जॉईन होतात. मग हेच कुठेतरी न होता जे तुम्ही 8-9 वर्ष घातलीत त्यामध्ये तुम्ही एक दुसरी ॲक्टिव्हिटी शिकले तर त्या ॲक्टिव्हिटीचा तुम्हाला फ्युचरमध्ये उपयोग करून त्यावर जॉब भेटू शकतो. अशा प्रकारे तुम्ही ती ॲक्टिव्हिटी ॲडॉप्ट करा. गाईज हेच सांगायचं होतं फक्त व्हिडिओमध्ये. या जे करताय ते मन लावून करा आणि मन लावून करता करता आणखी एखाद्या गोष्टीकडे मन लावा जेणेकरून त्याचं ॲडव्हान्टेज तुम्हाला फ्युचरमध्ये होईल. आणि गाईज जे एक्झाम तुम्ही देताय त्याचं जर तुम्ही 100% 110% तुम्ही तिथं दिलं तर तुम्ही ते एक्झामही क्वालिफाय होऊ शकता. आता होतं काय विद्यार्थ्यांचं आणखी एक सांगतो, 9 महिने नेट सेटचा अभ्यास करतात आणि नेमकं ते 3 तास आहेत ना एक्झामचे, म्हणजे एक्झामला बसल्यानंतर सेंटरला ते 3 तास असतात, तिथंच ते विद्यार्थी घाबरून जातात. इथेही तुम्ही घाबरून जाता कामा नाही. हे फक्त लक्षात ठेवायचं, जरी आपण हा एक्झाम क्वालिफाय झालो नाही तरी आपल्याकडे बऱ्याच ऑपॉर्च्युनिटी आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवून जर एक्झाम दिलं तर तुमचं मन पण काय राहतं, फ्रेश राहतं आणि मन फ्रेश राहिल्यामुळे तुम्ही एक्झाम पण चांगल्या प्रकारे देऊ शकता आणि एक्झामला क्वालिफिकेशन होण्याचे चान्सेस वाढतात. तुम्हाला काय होतं, बरेच टीचर सांगतात हाच एक्झाम तुमचं फ्युचर घडवणार आहे, जर हा एक्झाम क्वालिफाय झाले नाही तर तुमच्या हातात काहीच राहणार नाही. मग तुम्ही ते 3 तास बसलेलं असताना तुमच्या मनात तेच राहतं ग की आपण हा क्वालिफाय झालो नाही तर, आपण हे झालं नाही तर, म्हणजे ह्या मनात गोष्टी राहतात आणि मनात या गोष्टी राहिल्यामुळे ते तुम्ही 3 तासाचा परफॉर्मन्स तुमचं फ्युचरचं डिपेंड ठरवत असतो. हे 3 तास तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता आणि डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे तुम्हाला अनेक कन्सेप्ट अनेक MCQ येत असतात पण तुम्ही ते चुकीचे क्लिक करतात. हेच लक्षात ठेवा, जरी आपण या 3 तासात क्वालिफाय झालो नाही म्हणजे चांगला पेपर दिला नाही तरी आपल्याकडे ऑप्शन बरेच अवेलेबल आहे. म्हणून तुमच्या मनामध्ये काय राहील, पॉझिटिव्ह वेव्ह राहील आणि या पॉझिटिव्ह वेव्हमध्ये तुम्ही काय करू शकता, हा एक्झाम चांगल्या प्रकारे क्रॅक करू शकता. कुठला एक्झाम असो, फक्त एक एक्स्ट्रा काहीतरी गोष्टी तुमच्याकडे बॅकअप राहू द्या जेणेकरून तुम्ही क्वालिफाय झाले नाही तर त्याचा तुम्हाला फ्युचरमध्ये फायदा होईल. तर काही हे व्हिडिओ फक्त अनेक टीचर सांगत नाही म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना त्याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. आणि गाईज नेट सेट संदर्भात मी बरेच मोटिवेशनल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जसा नेट सेट मार्ग बरबादीचा, हाही तुम्ही पहा. याच्यातूनही तुम्हाला सेट नेटबद्दल मोटिवेशन होईल. त्याचबरोबर हे पहा, जे विद्यार्थी 5-5 अटेम्प्ट देऊनही क्वालिफाय झाले नाही त्यांसाठी पण मी एक मोटिवेशनल व्हिडिओ बनवला आहे. त्यांचं रिझन सांगितलं आहे तुम्ही का क्वालिफाय होत नाही. कारण काही विद्यार्थी तुम्ही पाहता 10-10 अटेम्प्ट देतात पण ते क्वालिफाय होत नाही. त्याचं रिझन पण मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. जर इच्छा असेल तर तुम्ही पाहू शकता. पाहिलं तर फायदाच होईल, नुकसान काही होणार नाही. तर हे व्हिडिओ पहा, तुम्हाला यासाठी ॲडव्हान्टेज एक्झाममध्ये आणि तुमच्या प्रिपरेशनमध्ये डेफिनेटली होईल. लास्टचा व्हिडिओ म्हणजे नेट सेट पास झाल्यानंतरही काय रिॲलिटी आहे, या रिॲलिटी संदर्भातही मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ही रिॲलिटी सर्वत्रच ॲप्लायकेबल होती असं काही नाही. काही कॉलेज 1 रुपयाही घेत नाही, तुम्हाला जॉईन करून घेतात. काही कॉलेज काय करतात ते सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये डिस्कशन केलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुमची इच्छा असेल तर तुम्ही पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आणि गाईज पुन्हा लास्टच सांगाल, ज्या एक्झामचं प्रिपरेशन करतात त्या एक्झामचं प्रिपरेशन करता करता तुम्हाला 1 वर्ष होऊन गेलं असेल तर एक एक्स्ट्रा काहीतरी ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करा. खूप वेळ द्या असं मी म्हणत नाही, फक्त 1 ते 2 तास त्या ॲक्टिव्हिटीला द्या जेणेकरून त्याचा फ्युचरमध्ये तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही नैराश्यामध्ये जाणार नाही कारण तुमच्याकडे तो बॅकअप असेल. अशा प्रकारे ती ॲक्टिव्हिटी करत राहा. काहीच व्हिडिओ आवडला असला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.